विद्यार्थी मित्रांनो, DRT लेक्चरचं यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात महत्त्वाच्या घटकांची आपण माहिती बघत आहोत की जे घटक विविध प्रकारच्या परीक्षांच्यामध्ये वारंवार विचारले जातात किंवा ज्या घटकांच्यावरती विविध परीक्षांच्यामध्ये हमखास प्रश्न असतात. अशाच आपण घटकांची पाठीमागच्या काही लेक्चर्समध्ये माहिती बघितली. आजच्या लेक्चरला आपल्याला अशाच प्रकारचा एक महत्त्वाचा घटक बघायचा आहे की ज्या घटकावरती परीक्षेला वारंवार प्रश्न विचारले जातात किंवा विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. तो म्हणजे आपल्या जगातील प्रमुख जमाती, त्यांची वस्ती, व्यवसाय आणि त्यांची असणारी वैशिष्ट्ये. आपण बघतो की आपण आजही 21व्या शतकामध्ये एवढ्या विकासाच्या अतिउच्च शिखरावरती पोहोचलो असलो तरी आजही आपल्याकडे अनेक लोक वंचित जीवन जगतात किंवा त्या लोकांचं जे जीवन आहे ते जीवन मागासलेलं आहे. जे पारंपरिक पद्धतीने जीवन जगतात आजही त्यांच्यापर्यंत विकासाच्या ज्या विविध सोयीसुविधा आहेत त्या सोयीसुविधा आपल्याकडे हव्या तेवढ्या त्या पोचलेल्या नाहीत. त्यामुळे त्या आजही आदिम जमाती, आदिवासी जमाती आपलं मागासलेलं जीवन जगतो. अशा जमाती आजही आपल्याकडे असलेल्या अस्तित्वात असलेल्या पाहायला मिळतात. त्याच प्रमुख जमातींच्या विषयी, त्यांच्या वस्तीस्थानांच्या विषयी, व्यवसायांच्या विषयी, त्यांची जी वैशिष्ट्ये आहेत त्या वैशिष्ट्यांच्या विषयी आपल्याला माहिती बघायची आहे. जगातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यांमध्ये, जगातल्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या आदिवासी जमाती अस्तित्वात आहेत आणि त्या आपली संस्कृती टिकवून आहेत. त्याच आदिवासी जमातींच्या विषयी आपल्याला या ठिकाणी माहिती बघायची आहे. आता हा व्हिडिओ बघण्यापूर्वी तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि तुमच्या इतर मित्रांच्यापर्यंत हे व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यांना या घटकाची किंवा या परीक्षेच्या संदर्भातील महत्त्वाच्या घटकांची माहिती मिळेल. चला तर आपण आजच्या लेक्चरला या महत्त्वाच्या घटकाची माहिती बघणार आहोत. आपल्या पृथ्वीवरील किंवा जगातील प्रमुख जमाती, त्यांची वस्ती, व्यवसाय व वैशिष्ट्ये. मेजर ट्राइब्स, देअर हॅबिटेशन्स, ऑक्युपेशन अँड देअर कॅरेक्टरिस्टिक्स. आता एक पहिली जमात आहे ती आहे लॅपलॅडर. ही जी जमात आहे ही जमात प्रामुख्याने सूचिपर्णी अरण्याचा जो प्रदेश आहे तो सूचिपर्णी अरण्याच्या प्रदेशामध्ये वास्तव्य करणारी प्रमुख जमात म्हणून ओळखली जाते. या जमातीचा जर आपण व्यवसाय बघितला तर व्यवसाय लाकूडतोड करणं आणि शिकार करणे त्यांचा व्यवसाय आहे. त्यांचं जर वैशिष्ट्य बघितलं तर फासेपारधी आपण म्हणतो त्या प्रकारचं या लॅपलॅडर या जमातीचं ते वैशिष्ट्य असलेलं पाहायला मिळतं. पुढची जमात आहे ती आहे एस्किमो. एस्किमो ही जी जमात आहे ती टुंड्रा प्रदेशामध्ये राहते. तुम्ही तुमच्या माध्यमिक पातळीवरच्या शिक्षण घेत असतानाही तुम्ही बघितलं असेल ते एस्किमो इग्लू प्रकारच्या घरांमध्ये राहतात. बर्फाचं बनवलेलं घर असतं. हे घर टुंड्रा प्रदेशात असतं म्हणून हे बर्फाच्छादित प्रदेशामध्ये राहणारे एक महत्त्वाची जमात म्हणून एस्किमो ओळखले जातात. ते टुंड्रा प्रदेशामध्ये राहतात. त्यांचा व्यवसाय शिकार करणं आहे. हे लोक कच्चं मांस खातात. कच्चं मांस यासाठी खातात की बर्फाळ प्रदेशात राहत असताना त्यांना उपलब्ध असणाऱ्या अन्नावरती उपजीविका करावी लागते म्हणून ते त्या पद्धतीचं जीवन जगत असते. पुढची जमात आहे पिग्मी जमात. कांगो खोऱ्यामध्ये राहणारी प्रमुख जमात आहे. फळं, कंदमुळं गोळा करणं हे त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे. तर त्या जमातीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ते स्थलांतरित प्रकारची शेती करतात. आपण या अगोदर शेतीचे प्रकार बघितलेले, यामध्ये स्थलांतरित शेती काय असते हे बघितलेलं आहे. ते स्थलांतरित शेती करणं हे या पिग्मी जमातीचं एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर आहे रेड इंडियन. रेड इंडियन ही जी आदिवासी जमात आहे ती जमात उत्तर व दक्षिण अमेरिका, जी जगातली एक प्रमुख महासत्ता म्हणून आपण जिच्याकडे बघतो त्या महासत्ता असणाऱ्या देशामध्ये ही आदिवासी जमाती आहेत. उत्तर व दक्षिण अमेरिकेमध्ये असणारी रेड इंडियन ही जमात आहे. शिकार आणि मासेमारी करणं हा या जमातीचा प्रमुख व्यवसाय आहे. त्याचबरोबर फळं गोळा करणं हे त्या जमातीचं वैशिष्ट्य असलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर झुलू ही जमात सुदान गवताळी प्रदेशामध्ये आढळणारी जमात आहे. शिकार करणं हा त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे. ही जमात काही प्रमाणामध्ये स्थलांतरित शेती करते, त्यामुळे ह्या जमातीचे हे वैशिष्ट्य आहे. त्यानंतरची आहे बडाऊन जमात. ही अरब प्रदेशामध्ये राहणारी जमात आहे. सहारा वाळवंटामध्ये प्रामुख्याने ही जमात आढळते. ओयासिस प्रकारची शेती व व्यापार करणं हे या बडाऊन जमातीचं वैशिष्ट्य आहे. ही जमात जी आहे ती जमात खगोलशास्त्रामध्ये प्रवीण आहे. याचं कारण म्हणजे आपल्याकडे असणारे जे प्राचीन खगोलतज्ञ होते, इब्न बतूता आपण म्हणतो, असे विविध प्रकारचे जे खगोलतज्ञ होते जे त्या अरबस्तानच्या वाळवंटाच्या निर्वात आकाशाच्या पोकळीतून ग्रहांचं निरीक्षण करण्याचं काम यांनी केलेलं आहे. प्राचीन कालखंडापासून हे जे अरबस्थानातील लोक आहेत ते लोक खगोलशास्त्रामध्ये प्रवीण आहेत आणि जमात ही त्याला अपवाद नाही. ही जमात ही खगोलशास्त्रामध्ये त्याच प्रकारे प्रवीण असलेली पाहायला मिळते. पुढे जर आपण बघितलं तर पुढची जमात आहे ते म्हणजे किर्गिज जमात. ही आशियातील स्टेप्स आणि गवताळ प्रदेशामध्ये आढळणारी जमात आहे. या जमातीचा प्रमुख व्यवसाय पशुपालन करणं हा आहे.
युर्ट नावाच्या तंबूमध्ये राहतात. त्याचबरोबर कुमिस नावाचे आवडते पेय हे या जमातीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर आहे कोझक जमात. रशियातील गवताळ प्रदेशामध्ये आढळणारी जमात आहे. पशुपालन हा व्यवसाय करते. घोड्यावर बसण्यात पटाईत असणारी जमात आहे. गाऊची ही जमात दक्षिण अमेरिकेच्या पंपास या गवताळ प्रदेशामध्ये आढळते. पशुपालन हा त्यांचा व्यवसाय आहे. मस्त दांडग्या जनावरांना बठणीवर आणण्यात वाकबगार असणारी जमात म्हणून गाऊची ही जमात ओळखली जाते. त्यानंतर सामेड व ओस्टाएक जमात ही सूचीपर्णी अरण्याच्या प्रदेशामध्ये आढळते. फासेपारधी काम करणं हे जमातीचं वैशिष्ट्य आहे. लाकूडतोड व शेती करणं हे त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर बुशमेन जमात कलहरी या वाळवंटी प्रदेशामध्ये आढळणारी दक्षिण आफ्रिकेतील एक महत्त्वाची जमात आहे. शिकार करणे, फळे गोळा करणे या जमातीचं वैशिष्ट्य आहे. शिकार करण्यामध्ये पटाईत असणारी ही जमात आहे. ब्लॅक फॉलो जमात ही ऑस्ट्रेलियामध्ये आढळते. शिकार, फळे गोळा करणे ह्या जमातीचा प्रमुख व्यवसाय आहे. शिकारीच्या माग काढण्यामध्ये पटाईत असण्यामध्ये ही जमात महत्त्वाची आहे म्हणून या जमातीचं ते वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर मावरी जमात न्यूझीलंडमध्ये आढळते. शेती व मासेमारी करते. ही जमात उत्तम योद्धे आहेत हे त्या जमातीचं वैशिष्ट्य आहे. अशा हे काही प्रमुख जमाती आपण बघितल्या या जे जागतिक पातळीवरती असणाऱ्या महत्त्वाच्या जमाती आहेत. या संदर्भात तुमच्या काही शंका असतील तर मी कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. थँक्यू.